शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात कोल्हापुरातील बिंदू चौकात आंदोलन सुरू आहे. शिवाजी कोण होता या पुस्तकात शिवरायांचा एकेरी उल्लेख असल्याचे म्हणत गायकवाड आणि प्रकाशकाला शिवीगाळ केली होती. या प्रकरणानंतर गायकवाड विरोधात पोलिसांनी अदाखलपत्र गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे पुरोगामी संघटना आक्रमक होत त्यांनी आंदोलन पुकारलं. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा आंदोलन जाळणार तेवढ्यात पोलीस धावून गेली आणि आंदोलकांना पुतळा जाळण्यास रोखला. यावेळी पोलिसांमध्ये आंदोलकांमध्ये झटापटी झाली. पुरोगामी संघटनेच्या आंदोलनात मोठा राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. नेमकं काय घडलंय पाहूया. मारून टाकाय तशी छत्रपती शिवाजी महाराज